70मध्ये पुराचा आणि अतिवृष्टीचा फटका बसलेल्या लोकांना आपण माणुसकीची वागणूक दिलेली नाही आहे. सरकार त्यांना पणजीमध्ये बोलवून मदत सहाय्य निधीचा चेक देण्याऐवजी पत्र देतं आहे अशी तऱ्हेची चर्चा सुरू झालेली आहे. आणि महत्त्वाचं काय, आता 22 ते 23 दिवस होत आलेले आहेत. या लोकांना व्यवस्थित अन्न नाही, त्यांना निवारा नाही, त्यांना कोणतेही सुविधा देण्यात आलेल्या नाही आहेत. आणि ही त्यांची चूक नाही आहे. ही चूक जर असेल ती सरकारची आहे, राज्यकर्त्यांची आहे आणि आपल्या नियोजनाची आहे. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण अशा तऱ्हेचा पाऊस, अतिवृष्टी आणि पूर आता दरवर्षी येणार आहे. तर शास्त्रज्ञ म्हणत आहेत सरकारनं त्यावर उपाययोजना करावी लागेल. सरकार उपाययोजना करत नाही आहे. म्हणून या विषयावर आपण बोललं पाहिजे आणि मला तर बोलावंच लागणार आहे. 70 येथील पुराला आता 22 दिवस होऊन गेलेले आहेत. लोक अजूनही बेघर आहेत. त्यांना अन्नाचा पुरवठा होत नाही आहे. लोकांनी काही प्रमाणात मदत केलेली आहे, पण सरकारकडून एक औदार्याचा हात जो दिला जाणार होता तो दिला जात नाही आहे. 22 दिवसानंतर आमचे राज्यकर्ते म्हणत आहेत की त्यांना आम्ही मदत करू, आज करू, उद्या करू, असं करून 22 दिवस गेलेले आहेत. त्यांना पत्र देऊन काही होणार आहे का? त्यांना तात्काळ मदत देण्याची गरज आहे. जवळजवळ मला आठवतं 5 वर्षापूर्वी जेव्हा काणकोणमध्ये पूर आला तेव्हा त्यावेळी सरकारनं आपल्या जिल्हाधिकाऱ्याला तिकडे पाठवलं आणि सरकारनं लोकांना कॅश पैसे दिले होते. लोकांना तात्काळ मदत मिळणं ही अशा काळामध्ये अत्यंत महत्त्वाची असते. दुर्दैवानं असं काही होत नाही आहे. सरकारकडे निधी नाही आहे का असं म्हटलं जातं. अनेक योजना ठप्प झाल्या कारण सरकारकडे निधी नाही. पण सरकारला निधी मिळवण्यासाठी एवढं तात्काळ राहण्याची गरज नाही आहे. सरकार अनेक ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्य निधी आहे, अनेक असे पैसे असतात, बँकाकडून घेऊ शकतं. उधार निधीवरती सरकारचा कारभार बराच चालत असतो. त्यानंतर ते रेग्युलराईज केलं जातं. दुर्दैवानं आपण बघतो आहोत निसर्गाचा अशा तऱ्हेचा प्रकोप आता होत राहणार आहे. सरकार त्यावरती उपाययोजना करणार आहे की नाही? शास्त्रज्ञांनी जे काही उपाय सांगितले ते असे की जो पाऊस 3 महिने पडणार होता तो आता केवळ 8 ते 10 दिवस पडणार आहे. जसं जुलैमध्ये झालं. जुलैमध्ये जो पाऊस आला त्यामुळे म्हादई नदीला पूर आला. म्हादई नदीमध्ये गाळ साचला होता, झाडं पडली होती. दुसऱ्या बाजूला कर्नाटकाने पाणी वळवण्यासाठी जे प्रयत्न केले त्यामुळे संपूर्ण या भागातील झाडं कापून टाकण्यात आलेले आहेत. अशा तऱ्हेच्या नदी आता पावसामध्ये दुथडी भरून वाहणार आहेत. त्यांना पूर येणार आहे, पाऊस जास्त पडणार आहे. त्यामुळे आता नियोजन करावं लागणार आहे. पुढच्या 25 वर्षाचं नियोजन महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण बघतो पणजीमध्ये पाऊस पडतो, पणजी बुडते. आता तर डोंगर कपारी कोसळू लागलेले आहेत 70मध्ये. पणजीमध्ये आल्तिनो डोंगर आहे, तो कोसळू शकतो. हे अत्यंत वाईट आहे. आपल्या राज्यकर्त्यांना आता जागं व्हावं लागणार आहे, नियोजन करावं लागणार आहे. लोकांनाही आपला दबाव वाढवावा लागणार आहे. मला वाटतं लोक आता निवडणुकीची योग्य वेळ आहे. लोकांनी दबाव वाढवण्याची हीच वेळ आहे.